G20 राष्ट्रीय शिक्षण धोरण आणि मुळावो अभ्यास आणि गणना हांचेवरवी शिक्षण आणि भुरग्यांच्या समग्र विकासावरवी भुरग्यांची बुन्याद घटमूट करपा खातीर नवे शिक्षण धोरण महत्वाचे असे निपुण भारताचे संयोजक गजानन देसाई सांगता। शिक्षण संचालनालय आणि वाळपयच्या हेडगेवार स्कूलाच्या वतीन शिक्षक तसेच पालकां खातीर जनभागीदारी ही कार्यावळ आयोजित केल्ली। या कार्यावळीत देसाई मुखेल सोयऱ्याच्या नात्यान उलयताले। आजच्या जनभागीदारीमध्ये सांगायचं म्हणजे या उपक्रमात मग अशी आमच्या निलंगी मॅडमनं सांगितलं की सर्वांना एकत्र करायचं। जनभागीदारी काय आणि G20 काय आणि नवी एज्युकेशन पॉलिसी। तर मुख्यांचं उद्देश असा आहे की यामध्ये सर्वांमध्ये जवळजवळ 1,19,00,000 विद्यार्थी यामध्ये समाविष्ट होत आहे। सध्या 13 लाख शिक्षक आणि 19 लाख सामाजिक घटक पालक वगैरे या सगळ्यांचा अंतर्भाव होतोय। आणि हा जो विषय आहे जनभागीदारी G20 आणि NEP हा जवळजवळ 1.5 कोटी लोकांपर्यंत फक्त 15 दिवसामध्ये पोहोचतोय। कारण मॅसिव्ह कॅम्पेन जे आपण म्हणतो हे मॅसिव्ह कॅम्पेन होणं खूप गरजेचं आहे। हे मॅसिव्ह कॅम्पेन झाले नाही तर विषय जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचत नाही। आता आपलं एज्युकेशन डिपार्टमेंट गोवा समग्र शिक्षा हे आपापल्या परीने काम करत आहेत। परवाच मला एका मुलाने विचारलं, एका माणसानं, तुम्ही एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये नेमकं काय करता? लोकांपर्यंत पोहोचतच नाही। मी तुम्हाला मगाशी हे सांगितलं, गेले 1 वर्ष डोकं वर काढता येत नाही। प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं कार्य करतोय। नवी एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंट करायची कशा पद्धतीनं सगळी पूर्वतयारी झालेली आहे। आता इम्प्लिमेंट करायची तर लोकांपर्यंत पोहोचायलाच पाहिजे। त्यामुळे ही जनभागीदारी हा इव्हेंट इथं सुरू आहे।